यांची विशेष काळजी घेणं आपल्या सर्वांचं परम कर्तव्य आहे. त्यांची निगा राखा, त्यांची काळजी घ्या. जिथं जागा असेल तिथं बसून घ्या. माता भगिनींना कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आदरणीय मनोज दादा चारंगे पाटील यांना विनंती आहे, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करून मंचाकडे यायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे अभिवादन करण्यासाठी केवळ मनोज दादा चारंगे पाटील जातील. फक्त मनोज दादा चारंगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जातील, बाकी कोणीही जाणार नाही. बघा आपला मीडिया रथ जो आहे तो आपली ही रॅली जगभरामध्ये पोहोचवणार आहे, त्यामुळे मीडिया रथाला सहकार्य करा. मीडिया रथाला सहकार्य करा. स्वयंसेवकांना विनंती आहे, आपल्या पत्रकार बंधूंचा जो रथ आहे मीडिया रथ, त्या मीडिया रथाला सहकार्य करा. हा मीडिया रथच आपल्या सर्वांची गर्जना, आपल्या सर्वांचा आवाज पंचक्रोशीत या राज्यात, या देशात, या जगात पोहोचविणार आहे. या मीडिया रथाला सहकार्य करा. आदरणीय मनोज दादा चारंगे पाटील हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याकडे प्रस्थान करत आहेत. अवघ्या काही सेकंदात Yeah.
हा जो पुरांचा रस्ता आहे तो मनोदानासाठी आहे. त्या रस्त्यावर केवळ मनोदानाकडे माध्यमांच्याकडे येतील, फक्त मनोदानाकडे माध्यमांच्याकडे आगमन करतील. माझे कोणीही मंच्याकडे येणार नाही. माझ्या सर्वात मला विनंती आहे, माझ्या शेती स्थिती तुमच्या हातात सांभाळा. सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे आभार, सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे आभार. यानंतर आपण ज्या क्षणाची सकाळपासून गेले 5 ते 6 घंटे वाट पाहतात, किंबहुना आपण गेल्या अनेक तासापासून, अनेक दिवसापासून, अनेक महिन्यापासून वाट पाहतो, ते आपल्या सर्वांचे आदरणीय विठोबा, आपल्या सर्वांचा विठ्ठल, आपले मनोज दादा मंचावर आहेत. आदरणीय दादा हा समूह आता तुमच्या आवाजी आणि त्यांना तुमच्या आवाजी करून मी आपला निरोप घेतोय. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील.
राज्याच्या संस्थापक कृष्णराव खूप गौरवत आहे तुझ्या भावाने आणि विराट रूपाने जमलेल्या माझ्या धाराशिव जिल्ह्यातील मराठी बांधवांना माझा मानाचा देश आहे. आपल्या आपला मराठा समाज आपल्या मुलाच्या न्यायासाठी जिल्ह्या जिल्ह्यात एकत्र आहे. या मराठा समाजाला अनेक वर्षापासून आपल्या मुलाच्या भविष्यासाठी आरक्षणाचा संघर्ष आणि लढाई सुरू केली. शेवटी प्रत्येक वेळी मराठ्यांच्या नशिबी आणि मराठ्यांच्या मुलाच्या नशिबी फक्त अन्याय आणि अन्यायच वाटायला यायचं. आता मराठा समाजाने लाखोच्या संख्येनं गाव खेड्यातून आणि गाव शहरातून एकत्र यायचं ठरवलं. याच कारण होतं आपल्याला न्यायाशिवाय आता पर्याय नाही. ही लढाई सलग 10 महिन्यापासून मायबाप मराठ्यांना सुरू आहे. कारण मराठ्यांचा धर्म आहे आणि मराठ्यांवरती संस्कार आहेत. एखाद्या लढाईत जर उतरलं, एकदा जर मैदानात उतरलं तर विजय घेतल्याशिवाय मागा फिरायचा नाही. मराठ्यांनी एखादी लढाई जर हातात घेतली, परिणामाचा विचार कधीच मराठ्यांनी केला. एकदा जर एखादा लढा हातात घेतला तर क्षत्रिय मराठ्यांचा धर्म असा आहे, एकतर विजय मिळून वापस यायचं, कंपाळी विजयाचा टिळाच लावून यायचा नसता मरण पत्करून माघार यायचं पण मोकळा माघार खेळायचा. म्हणून हा मराठ्यांनी आता लढा उभा केला, हा अविरतपणाने उभा आहे. ही लढाई आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाहीये. सलग 10 महिने झाले ही लढाई सुरू आहे. घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण मिळून दिल्याशिवाय हा लढा थांबणार नाही. ते पण फक्त उभी शिकूनच आले घेणार. मायबाप मराठ्यांनो, हा संघर्ष तुमच्या आणि आमच्या लेकरांसाठी आहे. हा लढा श्रीमंत मराठ्यांपासून गरीब मराठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी जोडणार. नोकरदार मराठा असो किंवा व्यावसायिक मराठा असो, आरक्षण हे सगळ्यांसाठीच लागणार आहे. सगळ्यांच्याच लेकरांना जोडणार आहे. प्रथम मी या विराट रूपाने धाराशिव जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या चेहऱ्या मनापासून नतमस्तक होतो. आपणही दाखवलं बाकीचे यांच्या जिल्ह्यात जे राहायला गेला यालाही मराठा कुठं कमी नाही. त्याने चुकस्त शिकली, त्याने चूक इतके मोठे केली. मायबापांना आपल्याला ह्या राहायला काढायची गरज नव्हती. आपल्याला या राहायला शांततेचा का काढावा लागला त्याच्या पाठीमागा छगन भुजबळ.
छगन भुजबळला दंगली घडवण्याचा जाती जाती ते निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला. म्हणून या राज्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे आणि शांतता राहण्या त्यासाठी मराठ्यांनी राज्यभर सुरू केलं. माझा मराठ्यांना तुम्हाला माझं आव्हान आणि विनंती सुद्धा, गोरगरीब मराठ्यांनी आणि गोरगरीब ओबीसींनी एकमेकाच्या अंगावरती अजिबात यायचं नाही. या राज्यात शांतता राहिली पाहिजे, कारण हे राज्य राजकारणाचं काय बापाची जागिरी नाहीये. हे राज्य आपल्या 18 पगड जातीच्या गोरगरीब ओबीसींचा गोरगरीब मराठ्यांच्या जनतेचं राज्य. ही येथील जाती आपल्या आपल्यात मारामाऱ्या लावतील. गोरगरीब मराठ्यांचा गोरगरीब ओबीसींचं मातळ होईल, मदतीला कोणीच येणार नाही, म्हणून आपल्याला शांतता ठेवायची. आरक्षणाचं कायदे तुम्ही नका करू. आरक्षण किती आला आरक्षण घेऊ आपण निघाले कायदे तुम्ही नका. फक्त तुम्ही शांतता हे शांततेचं युद्ध आपल्याला या रॅल्या काढाव्या लागल्या नसत्या, परंतु मराठा समाजासमोर संकट उभा केली गेली. सरकारचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा ऐकून आणि त्यांच्या बळावर यांनी सगळं बळ छगन भुजबळला दिलं. काय त्याचा सगळा स्वयर आहे, ते जाऊन कामाने वाट करून त्या स्वयराला. त्याकडून तिकडे बाजूला, त्या बाजूला तिकडे बंद आणि तिकडे रस्ता करा तर जाऊन दिले. अरे तिकडून रस्ता करून जाऊन त्याला. शेवटी माझ्याशिवाय पर्यायच नाही, माझ्याकडेच यावं लागलं. जाऊ द्या त्याला, द्या रस्ता. अशीच गत होणार आहे थोड्या दिवसात त्याची. रस्ता करून द्यायचा बघून जाऊ द्या. मराठ्यांनी कवा रस्ता करून द्यायचा. अशा व्यक्तीला रस्ता करून द्या जाणे पटकून. त्याच्यावर सुद्धा अशीच येईल येणार आहे थोड्या दिवसात. माया नादी लागत या राजा बायबाप मराठ्यांना आपल्याला काढायची गरज नव्हती. का काढायची वेळ आली तुम्हाला एक 10 मिनिटांमध्ये शांततेत सांगतो, कारण तुम्ही सुद्धा उन्हात दिवसभर करताय, तुमचा जास्तीचा वेळ मी नाही घेणार. उद्देश काय हा महत्वाचा. या रॅल्या काढायची आपल्याला गरज नव्हती, पण सरकारचं ऐकून सरकारनं छगन भुजबळ आपल्या अंगावरती घेतलं. छगन भुजबळला सांगितलं सगळे ओबीसीचे नेते एकत्र कर, सगळे पडेल फिडेल सगळे गोळा केले त्यांनी. ओबीसी समाजाला आरक्षण असतानाही, सामान्य ओबीसी समाजाचा विरोध नसतानाही ओबीसीच्या नेत्यानं मराठ्यांना आरक्षणासाठी विरोध केला. या छगन भुजबळने काय मागणी केली? 100-150 वर्षापूर्वीच्या असणाऱ्या मराठ्यांच्या नोंदी, ज्या सरकारी नोंदी आहेत त्या नोंदीला कायद्यानं मान्यता दिलेली. आरणा करू नका, ऐकायला आलं तरी पास. आरक्षण खूप महत्वाचं आहे, हे गोष्ट समजून घ्या. नाही दिसायला मिळालं तरी नका दिसू देऊ, तुम्हाला आवाज आला तरी ठीक आहे, कारण आपल्या मनात आपल्या विचारात आपल्याला परिवर्तन करायचं आहे. कारण आपली जात कव्हा नाही, ती दशकानंतर एकत्र आली, त्याचा आनंद आपल्याला असू द्या.
आपण ह्या रॅल्या सुरू करण्याचा उद्देश त्यांच्यापासून सुरुवात झाली. छगन भुजबळला ओबीसीचे नेते एकत्र केले आणि सगळ्यांना एकमुखाला मागणी सुरू केली माईबाप मराठ्याने. ज्या शेकडो वर्षापूर्वीच्या मराठ्यांच्या सरकारी नोंदी आहेत या नोंदी रद्द करा अशी मागणी छगन भुजबळनं सुरू केली. या सरकारी नोंदी आहेत छगन भुजबळच्या 100 पिढ्या जरी आल्या तर त्याच्या काय बापाची जागिरी नाहीये ते रद्द करायला. छगन भुजबळ तू फुकट आरक्षण खातो 16% आमचा. तुला फुकट खायची सवय लागली याची आरे बाजूला. फुकट वर मारायची सवय लागल्यामुळं तुझ्या डोळ्यात तुझे डोळे सुद्धा गेले. तू इतकं पाप पाणी पाटक करायला लागला की तुला भान सुद्धा नाही राहिला तू कशाची मागणी करतो आणि तू कोणत्या पदावर बसला. ज्या संविधानानं तुला पदावर बसवलं तुला येतोय भान नाही राहिलं कि तू मागणी काय करतोय. ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या या सरकारी नोंदी आहेत येत नाहीये. माणूस किती विरोधी असावा, किती जातीयवाद असावा, किती एखाद्या जातीविषयी त्याच्या मनात द्वेष असावा, मराठ्यांविषयी किती आकाश ठासून भरला असावा याच उत्तम उदाहरण जातीवादाचं म्हणजे फक्त छगन भुजबळ. मराठ्यांच्या नोंदी रद्द करायचं धाडस त्यांनी केलं. आपल्या सरकारी नोंदी आज ओबीसीला जे आरक्षण दिलं या भारत देशात एकाही ओबीसीची सरकारी नोंद नाही. भारत देशात मराठाच एक अशी जात आहे की भारत देशात फक्त मराठ्यांच्या सरकारी नोंदी सापडल्या. तरीही यांची मागणी आहे मराठ्यांच्या नोंदी रद्द करा. या धाराशिव जिल्ह्यातून आणि या लाखो मराठ्यांच्या साक्षीनं शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना सांगतो या आमच्या सरकारी नोंदी आहेत. याच्यातली एकही नोंद रद्द केली तुमचे 288 उमेदवार मराठ्यांनी पाडलेच म्हणून समजा. तुमच्यात हिंमत असली तुम्ही फक्त नोंदी रद्द करून दाखवा मग मराठ्यांची ताकद काय असते मग तुम्हाला आम्ही दाखवू. आम्ही शांतत आम्हाला शांत राहू द्या. चरकांचा संयम सुटला तर या राज्यात आम्ही एकटेच मराठी 55-55% सगळ्यांची पाठ पुरवण्याची ताकद एकट्या मराठ्या. आम्हाला त्या वळणावरती नेऊ नका. छगन भुजबळ तुमच्या सरकारचा मंत्री त्याला समजून सांगा त्याला जातीय तेढ निर्माण करण्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. धनगर बांधवांचा आणि मराठ्यांचं कधीच वैर नाही, कधी विरोधही नाही. ही छगन भुजबळ इतका अपेक्षा पायाचा आहे यांनी धनगर बांधवात आणि मराठा बांधवात सुद्धा वाद लावायचे ठरवले. धनगर बांधवांना माझी विनंती आहे, विनंतीशिवाय दावीला जे दुसरं काय करू शकत नाहीत. आम्ही तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या नाही तर तुमचा प्रश्न तुमच्या पाशी, आमचा प्रश्न आमच्या पाशी. वेळ आल्यावर बघू. विनंती करणं माझं काम आहे. धनगर बांधवांच्या आरक्षणाला मराठ्यामुळं नाही कोणाच मुळे धक्का लागू शकत नाही कारण तुमचा वेगळा प्रवर्ग आहे. त्यामुळं धनगर बांधवांसाठी धनगर बांधवांच्या आरक्षणाला देव जरी आला तरी धक्का लावू शकत नाही हे अगोदर समजून घ्या. छगन भुजबळचं ऐकून फुकट इकट भांडण घेऊ नका. गोरगरीब ओबीसी आणि गोरगरीब मराठी छगन भुजबळचं ऐकून वाद लावू नका. आमची इच्छा नाही कोणाशी वाद करायची. भावना समजून घ्या की छगन भुजबळ नाते लावतोय. कोणाला म्हणतो आमदार किती, कोणाला म्हणतो महामंडळ देईल. अरे बाबा छगन भुजबळ थांब रे थोडं दर दम दर.
हा कार्यक्रमात लावतो मग ते थोडं थोडं आता सगळे यावं लागले लोक थोडं लवकर येऊन बेट्या तुम्हा अनादी लागू नको म्हणलं होतं तुला नाही वाईट वेळ तुला अवघ्या जिंदगीत आली नसेल इतकी वाईट वेळ आली नाही मग मराठाचा द्वेष सोडून दे या धाराशिवच्या आई तुळजा भवानीच्या पवित्र दरबारातून आणि पवित्र भूमीतून तुला जाहीर आव्हान करतो तू इथून पुढे तरी मराठ्यांच्या नादी लागू नको मराठ्यांविषयीचा द्वेष सोडून दे याच मराठ्यांनी तुला मोठं केलेलं आणखी मोठं करतो नाही तर हेच मराठी तुला पायाखाली कायम दाखते माझ्याकडे येवल्याचे लोक आलते ते मला म्हणले तुम्ही जर म्हणले त्याला निवडून आणा तरी आम्ही पाडणार आहे त्याला माझ्याकडे जामनेरचे बी आलते गिरीश महाजनच्या मतदारसंघात ते बी कवामावर रोवून होते त्याने त्याच्या हे देण्यात नाही 1,36,000 त्याच्या मतदारसंघात कुणबी मराठे एकटे शेवटी ते कुणबी जरी असले तरी मराठे आहेत आमचे पाहुणे तिथले दोन्ही नगराध्यक्ष माझ्याकडे आले ते म्हणजे आता तांगाच कोणती करतो तांगा मराठ्यांच्या नादी लागायचं नाही मराठ्यांच्या वाटवळ करायची भूमिकेत कोणी यायचं नाही मी काय चुकीचं केलं मी आज मराठा समाजाला सवाल विचारायला आलोय मी काय चुकीचं केलं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनाही सांगतो तुम्ही विनाकारण गैरसमज पसरवू नका आणि छगन भुजबळाला हाताखाली धरून ओबीसी आणि मराठ्यात वाद लावू नका आम्ही काय चुक नाही केली हे जर जातीसाठी एवढे कट्टर आहेत यांना आरक्षण असून हे सगळे जण सगळ्या पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र यायला लागले म्हणजे हे जर एकत्र आले तर जातीवाद नाही आणि मराठे जर एकत्र आले तर जातीवाद वारे नाही तुम्ही लोकांना पाडता त्यावेळेस जातीवाद नाही आणि मराठ्यांनी एखादी वार तुम्हाला टंगली जरूर आपल्याला पाडलं तर जातीवाद वारे नाही तुम्ही एकत्र आलात आम्ही आनंदाने तुम्हाला बघितलंय आमच्या डोळ्यात एकता 1994 तुम्ही 16% आमचं आरक्षण घेतलं मराठ्यांनी आनंदाला बघितलं तुम्ही ज्यावेळेस एकत्र येता त्यावेळेस आम्ही आनंदाला बघितलं पण आम्ही एकत्र आलो तुम्ही आमच्या जातीवाद येत म्हणून आम्हाला डाग लावला मराठे जातीवादी असते तर 25 वर्ष मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिलं नसतं कोणता जातीवाद आम्ही केला आंतरवालीला शांततेत आमरण उपोषण सुरू झालं लाठीचार्ज आमच्यावर झाला फडणवीस साहेब छगन भुजबळला बळ द्यायचा कमी करा छगन भुजबळ इतका अपिशा पायाचा आहे त्याच्या साहित्य सुद्धा तुम्हाला जेलला घेऊन जाईल छगन भुजबळच्या नादात राज्यातला एक भाजप संपून बसताल मराठे तुमचे विरोधक नाहीये आणि असण्याचं कारण सुद्धा नाही पण छगन भुजबळचं ऐकून तो बोलत नाही ना माझ्या विरोधात माझ्या जातीच्या विरोधात बोलत नाही त्याच्या रट्ट्यात बाजून त्याला नाही एकदाच बोललो होता तर आणखीन तीन थोपडतच केलं आपल्यालाही कस का आवड असत तो मराठा असो नाही ते कुणाचा असो कोणचा नेता असो माया जातीच्या विरोधात बोलला की नाही वाजेल तुम्हा पण कुणीतरी नाव घेतलं म्हणून मला बोलायला लागलं त्याचं नाव घेऊन मी घेतलं आणि मागून बोलत जाऊ नका ते बी आता मागून बोलते आडून घे इतकी वाईट वेळ आली त्यांच्या छगन भुजबळच्या नादी लागून फडणवीस साहेब तुमच्यावरती वाईट वेळ तुम्ही गैरसमज पसरल्याला भरून काढण्याच्या नादात ओबीसीच्या मतं घेण्याच्या नादात नेरेटिव्ह भरून काढायच्या नादात
आम्हाला ओबीसीच्या मताची गरज आहे, अनादान असं करून करून त्या छगन भुजबळाला जवळ करून सगळ्याचे सगळे राज्यातले तुमचे शिटपाण्याला जबाबदार फक्त छगन भुजबळ असणार, त्यापेक्षा त्याचं न ऐकता मराठ्यांचा हक्काचं आरक्षण द्या, त्याचं ऐकून मराठ्यावर अन्याय करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. मी वयानं बारीक आहे पण तुम्हाला समजून सांगतोय, ऐकायचे तर ऐका नाही तर विधान या लोकसभेला मी फक्त पाडा म्हणलो, एवढा मतळा झाला तुम्हाला आणखी सुधारणा एकच काय पडले. मी कुणालाच म्हणलं नाही नाव घेऊन पाडा सांगितलं का रे, आणि मग त्याचं नाव नाही घेता ही फैसिटी होती हो. छगन आप्पाचं जर ऐकलं ना आहे ते पुरे पडते, बघू आप्पा कामातून गेला आता लायकी लागते आवाजावा बोलून घ्यायला, जातीच्या लेकराचा दुसऱ्याचा द्वेष नाही करायला लागत तेव्हा मान सन्मान मिळतो आवाजावा बोलायचा, दुसऱ्याच्या लेकराच्या अन्नात माती घालायची विष घालायचं आणि सन्मानाची अपेक्षा आमच्याकडून करायची. आम्ही सन्मान कोणाचा करतो, मराठ्यावर असे संस्कार आहेत जो जातीवाद करत नाही, दुसऱ्याच्या लेकराला दुसऱ्याच्या आई बहिणीला आई बहीण समजतो, दुसऱ्याचं लेकरू दुसऱ्याच्या मुली यांच्या शिक्षणासाठी आरक्षणाला विरोध करत नाही त्याचा आम्ही सन्मान करतो, अशा यडपाटाचा सन्मान आम्ही करत नसतो. आम्ही कुठं जातीवाद केला नाही. फडणवीस साहेब विशेष करून तुम्हाला असं सांगतोय, आम्ही कुठंच राज्यात जातीवाद केला नाही. आम्हाला उपोषण सुरू झालं, आमच्या आया बहिणी शांततेत बसल्या, मोबाईल बोल बैठकीला बोलली आपण, मला बैठकीला गेली. आम्हाला उपोषण अंतरवाली सुरू झालं, माय माहिल्यानो स्वतःच्या लेकरासाठी स्वतःच्या नातवासाठी या मराठा समाजाच्या वेदना भोगलेल्या मराठ्यांच्या लेकरासाठी अंतरवाली आम्हाला उपोषण सुरू झालं. आमच्या आई बहिणीचा काही दोष नव्हता, जसे तुम्हाला लेकर आहेत तसे आम्हालाही लेकर आहेत. आमच्या आई बापाला स्वप्न बघितलं आमचे लेकर अधिकारी झाले पाहिजे, आमच्या आई बापाला रात्रंदिवस कष्ट करून लेकर शिकवले, असा एकही बाप आणि एक आई नाहीये त्याला वाटत नाही माझे लेकरू अधिकारी होऊ नये म्हणून. आमच्या आई बाप झाल्यानं वेळे प्रसंगी उस तोडलेत, वेगाला पैसे काढलेत पण लेकर शिकवल्यात, आई बापानं स्वप्न बघितलंय माझ्या वाट्याला आलेला आलेला वेदन, माझ्या वाट्याला आलेला कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला येऊ नये म्हणून वेळे प्रसंगी आमच्या मायबापांना जमिनी विकल्या पण लेकर शिकवले, पण या आरक्षणाला आमच्या लेकराचा घात केलाय. आई बाबाच्या स्वप्नाची राखराखुळी झाली, आरक्षण नसल्यामुळे आमचे लेकर नाही नोकऱ्या लावू शकले. फुकटचं आरक्षण 16% आरक्षण छगन भुजबळांवर वाढलंय, आता नोंदी सापडल्या त्याही रद्द करा म्हणतो. हे आरक्षण मराठ्यांना मिळावं म्हणून अंतरवाली तामरानं उपोषण सुरू झालं. काही कळण्याच्या आत इतका भयानक प्राणघातक हल्ला आमच्या आई बहिणीवरती आणि जिल्ह्या बसलेल्या माणसांवरती झाला, मुलके वर करायच्या आतच रक्ताचा सणा पाडला. आमच्या आई बहिणीच्या पोटात आणि छातीत गोळ्या घुसल्या, बारीक बारीक लेकर रक्ताच्या थांबल्यात पडले, आई लेकरांना दिसत नव्हताना बापाला लेकर दिसत होत, इतका अंगा धुंद पडलेले मार सुरू होता कि त्या अश्रुधुराच्या नळकांड्याने त्या धुरानं बारीक बारीक लेकरांचे डोळे सुद्धा उघडत नव्हते 8-8 दिवस.
वयोवर्तमान साथदारांच्या मांड्यात गोळ्या, कुणाच्या हातात गोळ्या, छोट्या छोट्या मुलींच्या डोक्यात गोळ्या, माई माऊलींच्या डोके ह्या दस्त्यानं बंदुकीच्या दस्त्यानं फोडण्यात आले. 30-30, 35-35 टाके पडले. रक्ताच्या थारोळ्यात किंकळणारे आक्रोश करणारे आमची आई, या मायबाप मराठ्यांना ओकलून नाव खरात नेयला सुद्धा कोणी नाही. एवढा मोठा संघर्ष आणि एवढा मोठा अन्याय मराठ्यांनी सहन केलाय. आम्हाला जातीवादी कशावर सिद्ध केलाय. आजही आमच्या आई बहिणींना रस्त्यानं नाही चालता येत. आजही वादावर झोपलेले आमचे आजी आणि आजोबा, आमचे मराठ्यांचे माणसं, तरुण पोरं, आजही त्यांना नाही चालतायत. जर कोणाला बघायचे असले आणि फडणवीस साहेब तुम्हाला बघायचं असलं तर आत्ताही गोळ्या या आणि बंदुकीत घातलेले, बंदुकीने घातलेले छेरे आत्ताही पोरांच्या आम्ही पायात आणि हातात तुम्हाला दाखवतो. गोळ्या घालणारे जातीवादी अधिकारी, फडणवीस साहेब, जातीवादाचा डाग छगन भुजबळच्या माध्यमातून मराठ्यांना लावू नका. ज्या अधिकाऱ्यांनी मराठ्यावरती गोळ्या झाडल्या त्या जातीवादी अधिकाऱ्यांना तुम्ही अधिकारी कोणते आणले होते हे आम्हाला माहिती. त्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्याऐवजी तुम्ही मराठ्यावर गोळ्या झाडणाऱ्या अधिकाऱ्यांना बढती दिली हे आयुष्यभर मराठा विसरणार नाही लक्षात असू द्या. हिशोब होणार, दिवस बदलते. फडणवीस साहेब, मी करणाऱ्यांच्या सुद्धा सत्तेचा, सत्ता गेली आणि गर्व असणाऱ्यांचा सुद्धा गर्वाचा हरण झालाय. सत्तालाही दिवसाचे नाहीये, मराठ्यांचे सुद्धा दिवस येतील. अधिकाऱ्यांना जातीवाद करायची गरज नव्हती, त्यावेळी शिशो पुरा होणार म्हणजे होणार. सुट्टी नाही, तुम्हाला आरक्षण असून. फडणवीस साहेब, तुम्हाला तिसरा मुद्दा सांगतोय, माझ्या मराठ्यांना माहीत असावं म्हणून सांगतो. आरक्षण असून छगन भुजबळ मराठ्यांच्या विरोधात लढतोय. जातीवादी छगन भुजबळ कामी, आंतरवालीत आमरण उपोषण सुरू. त्याच अंबड तालुक्यात एल्गार सभा छगन भुजबळने घेतली आणि तिथून जातीवाद केला. मराठ्यांचे हात पाय तोडा, माझे पत्यानं तोडा. अनेक वेगळे वेगळे उग्रट भाष्य, तुला माहित नाही मी काय म्हणणार. फक्त झोपत असताना लोक जागा असताना तो एकूण कोण आहे त्याला तर वापर त्यांनी काय केलं तर मराठ्याचे आवाज सांगणार नाही. फडणवीस साहेब त्याला जातीवाद नाही म्हणत का? आंतरवालीत आत्ता आमरण उपोषण सुरू आहे. त्याच्या समोर छगन भुजबळला तुम्ही सगळे ओबीसीचे नेते गोळा करायला लावले आणि आंतरवालीच्या समोरच आंदोलन ठेवलंय, याला जातीवाद म्हणत नाहीत का? समोरासमोर जर आंदोलन बसले तर मारामाऱ्या होणार की नाही होणार? होणारच. तरी मराठ्यांनी शांतता ठेवली, मराठ्यांनी आव्हान केलं. त्यांचा डाव होता छगन भुजबळचा. इथून जाणाऱ्या मराठ्यांच्या आंतरवालीला गाड्या नाही शिव्या दिल्या मराठ्यांनी, तरी शिव्या दिल्या मराठ्या गाड्या फोडायच्या आणि दंगल घडून आणायचे. छगन भुजबळचा डाव मराठ्यांनी हाणून पाडला, नाही यशस्वी होऊ दिला. मराठ्यांनी कुठं जातीवाद होऊ दिला नाही. हे छगन भुजबळ ती डाव हुकला म्हणून ह्यो इतक्या आतल्या गाठीचा आहे. इतका नीच विचारचा माणूस राज्यात आणि देशात आणि पंचायत जातीत जन्मू नये, कधीच जन्मू नये. हे टेस्ट आम्हाला वर जायला पाहिजे.
त्याने असा नाव टाकला माझं जुना गाव शोधून काढलं. आली बस ना मला असं मध्ये बोलवलं मी झटकत असा कार्यक्रम अंतरवालीच्या समोर बसवलं आणि दुसरा गाव टाकला माझं जुना गाव शोधला माई मावल्यानं आणि तिथं त्याला दंगल घडून आणायचं होते ना असं दाखवायचं होतं की मी गाड्या फोडायला लावल्यात मी दंगल घडवली म्हणजे मला डाग लावायचा होता. त्यांच्या गाड्या त्यांनी फोडल्या त्यांचे गोटे त्यांनाच लागले मराठ्या गप बसले त्यांना तसंच उठून डाव खाण्याचा वाला त्यांचे कपडे तेनेच फोडून घेतले मोकळे झाले इथेही मी डाव खाऊन पाला. बघा त्याने तिसरा डाव असला किती खालच्या ताज्याचा विचाराचा माणूस असावा. त्याने छगन भुजबळांनी काही ओबीसी त्याने त्याला सांगितलं मला काम नाही झालं आमच्या दादा मला या आधी माहिती सुद्धा नव्हतं. त्याने सांगितलं आता काय काम करा मी आहे पदावर बसलेली इथे मी आहे तुमच्या मागे तुम्ही काय करा आंतरवालीतच ओबीसी केली ते लिहिण्यात आला. मला सांगा इतकं हक्कून केल्यावर भावना होते त्याला काही सहन करण्याची जी मर्यादा असते त्याला आम्हाला बी काही मर्यादा असताना सहन करायची त्यांनी आंतरवालीतच रेडी करणार. आम्ही इथून सांगितलं एकाही मराठ्याने त्याला काहीच बोलायचं नाही प्रत्येकाला अधिकार काढण्याचा पण हटकून काढण्यात आणि अधिकाराच्या भाषेत खूप बदल आहे. तुला पुरा महाराष्ट्रामध्ये गटापाचे जे नेताल बदलले पण आंतरवाडी केलेले बोट दिसते का आंतरवाडीत काढण्यात काढू दे कोणी विरोध नाही त्याला मराठी इतके कलाकार आहेत त्यांची रियाली आली हुशार घरात होतो खरं झालं काय करतात छगन भुजबळ फडणवीस साहेबांना पहिल्यापासून सांगितलं मला सांगता टाकू नका तुम्हाला फक्त मी दिसायला येणार दिसतो पण तुमचे षडयंत्र डाव पुरे या पट्ट्याने मोडलेत कारण मी क्षत्रिय मराठा आहे तुमच्या रक्ताचा वर्ग जातवा हे असले गावन भावा माझ्या काही नाही तुम्ही सोशल मीडियाच्या पलीकडा माझ्यावर दुसरं काहीच लिहू शकत नाही माझ्याजवळ काही सापडणार नाही तुम्ही फक्त सोशल मीडियावरच लिहू शकता त्याच्या पुढं काहीच नाही बदनामी करायला माझ्याजवळ काही नाही माझ्याजवळ प्रॉपर्टी नाही पैसे नाही उलटी पॅन्ट केली खिशे उलटे केले तरी आठणा खाली पडत नाही त्यामुळे तुम्हाला माझ्यापाशी काही ताण नाही तुम्ही काही शोधा तुम्ही फक्त सोशल मीडियावर लिहू शकते. मला काय म्हणता छगन भुजबळ इचवतो ना पास मी इच्छे ते म्हणतात ते चौथे नापाशे त्याला अभ्यास नाही काय द्यायचा नाही भेटण्याचा नाही अरे मी पागल येड आहे तुला काय करायचं मी फार बदलले तू टंगावर चलो तुम्ही टुकडे उचलतो तुला काय करायचं ते म्हणते कसलं गाणं दिसतंय अभ्यास नाही त्याला कसलं गाणं नसेल तुला काय मला काय लग्न करायचं काय असेल तुला करायचं काय मी आपला कसा दिसून तुला काय ठेका घ्यायला तुला का तो तो मला काय मुख्य घ्यायचं तुम्ही तुला करायचं काय मी कसला दिसून तू जसा पाया जातीसाठी कट्टर आहे तसा मनोज जरांनी सुद्धा त्याच्या जातीसाठी कट्टर आहे. काही नेते सोशल मीडियावरती मला उघड बदनाम करायसाठी सुरू करतात काही नेते हे म्हणतात हे येडे हे जरा काही कळत नाही गावठे रानटी हे अरे मी रानटी गावठे मी फार गदा खोटा कसा ठोकला उठतो तू तुला मी अभ्यासक नाही बाबा किंवा पी एच डी केलेली पुस्तक वाचवा तू आठवड्याचे खासड झाले बा मी फार गदा आहे तुला माहिती कुठे उठते ते का तुला मी एकोणतीस ऑगस्टला सांगत होतो तपाचं ठुकली मी असा खोटा ठुकी की तुला कमीत कमी हजार पिढ्या तरी उपकारणार येतो गोपनीय तुला मी येणार आहे.
पण ट्रेक लावलं नाही सगळ्याला. आई बापा हो, मी जातीवाद नाही केला. मी एकाही ओबीसीच्या नेत्याला आतापर्यंत नाही देतो आणि ओबीसी समाजाला सुद्धा. पण मी छगन भुजबळ असून त्याच कारण असेल सगळ्यात मोठा जातीवादी राज्यात फक्त छगन भुजबळ. मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी फक्त छगन भुजबळ. मी जातीवाद केला नाही, कधी करणार पण नाही. काय ऍम्ब्युलन्स मध्ये पाठव नेलं का? जाऊ तर रस्ता करून द्या त्यांना लवकर. नाही पाणी द्या नेलं ना. चल हेच कळत नाही त्याला. छगन भुजबळ हेच कळत नाही. भारतीय समाजाचे बांधव सुद्धा अपंग असताना रॅली सहभागी आहेत. मुस्लिम समाजाचे, दलित समाजाचे, धनगर समाजाचे बांधव सुद्धा, कायकडी समाजाचे बांधव सुद्धा, राजपूत समाजाचे बांधव सुद्धा रॅली सहभागी आहेत. सामान्य विषयांना सगळ्यांना वाटतं की गोरगरीब मराठ्यांचं कल्याण झालं पाहिजे त्यांचं, जर सरकारी निधी असतील तर. पण याला नाही कळत. जातीवाद नाही बापा, मी कुठंच नाही केला आणि करणारही नाही. आपण ही रॅली काढण्याचं कारण त्याने मागणी केली मराठ्यांच्या नोंदी रद्द झाल्या पाहिजे. तुम्हाला सांगतो सावध राहा, राजकारणी लोकांच्या नादी लागू आपल्या लेकराचा वापर करू नका. इथं भाजपचा मराठा असला तरी आरक्षण लागणार आहे. भाजपच्या नेत्याला नाही लागायचं, पण भाजपमधल्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षण लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेच्या श्रीमंत मराठ्यांना आरक्षण नाही लागायचं. तो भला तुमचा नेता असत आणि त्याला नाही लागणार, पण गोरगरिबांच्या मराठ्यांच्या लेकराला मोठं होण्यासाठी आरक्षण लागणार. त्यामुळं आपल्यातले फक्त एकजूट खुटून द्यायची नाही. काही झालं तर आपण जातीवाद करत नाही आणि कधी करणार पण नाही. आपल्याला रॅलीच यासाठी काढाव्या लागल्या की छगन भुजबळनं मागणी केली मराठ्यांच्या नोंदी रद्द करा. एकही माय माबल्यानं आणि मायबाप मराठ्यांना एकही नोंद रद्द होऊ द्यायची नाही. एक सुद्धा नसता राज्यातले अख्खे रस्ते जाम करायची वेळ आली तरी हरकत नाही, पण नोंदी रद्द मात्र मराठ्यांच्या होऊ द्यायचा. जातीवादाचा आधार तुम्ही आम्हाला हवा कसा लावायला लागले? कशाच्या आधारावर तुम्ही आम्हाला जातीवादी सिद्ध केलाय? एखाद्या वेळेस तुमचं एखादं सीट पडलं म्हणून आम्ही जातीवादी, आणि तुम्ही आमचे शेकडो पाडले त्यावेळेस तुम्ही जातीवादी नाही आहेत का? आम्ही कोणत्या जातीवाद केला? तुम्ही आमच्या गोरगरीब मराठ्यांना त्रास द्यायचा हे जोडीच्या जीवावर, तो जातीवाद नाहीये का? तुमच्या लोकांनी आमच्या अधिकारी वर्गाला सुद्धा त्रास द्यायचा. तू मराठ्याचा आहे म्हणून आमचं काम करत नाही का असं त्याला हिरवायचं? हा जातीवाद नाही का? आमच्या डॉक्टरांना सुद्धा तुम्ही जातीवादी म्हणायला लागलात. तुम्हाला पैसे कमी केले तर ठीक, नाही तर त्याला भाषा वापरायची. तू मराठ्याचा डॉक्टर आहे म्हणून आम्हाला पैसे देत नाही का, कमी करत नाही का? हा कोणता जातीवाद नाही का? गोरगरीब मराठ्यांना त्रास द्यायचा, आमच्या अधिकारी वर्गाला त्रास द्यायचा, याला जातीवाद म्हणत नाहीत का? आमच्या आरक्षणाला विरोध करायचा याला जातीवाद म्हणत नाहीत का? माझी मराठ्यांना विनंती आहे, पुढच्या काळात एकमेकाच्या मदतीने यायचं शिका. कुठल्या अधिकाऱ्याला त्रास दिला तर मराठ्यांनी ताकदीला त्याच्या पाठीशी बघायचं शिका. आपली जात सांभाळायला शिका. नेता पाठ कोच एकत्र येते आणि अधिकाऱ्यांना सुद्धा त्रास देते, आपल्या व्यावसायिकाला त्रास देते. पुढच्या काळात या गोष्टी होऊ द्यायच्या नाही. संरक्षण करायचं, जातीच्या लोकांचं रक्षण करायचंय. आणि बघायची भूमिका घेत जाऊ नका. कोणाला पाय नाही लावायचा,
पण पाय लावला तर सहन करायचं नाही. एखाद्या गावातल्या गरिबाला त्रास दिला त्याच्या मदतीला सगळेजण धावून जात जा, त्याच्यावर अन्याय होऊ देऊ नका, पगड्याची भूमिका घेऊ नका. हे लोक आपल्यावर अन्याय करायला लागलेत. सगळे एकत्र येऊन गोर गरीब मराठ्यांना गावखेड्यात त्रास सुरू झालाय. पगड्याची भूमिका आता बंद करा, शांततेत कव्हायला जाऊन उभा राहा. दुसऱ्या वेळेस अन्याय बंद होईल. काही झालं तरी मी मात्र माग आटत नाही. मला फक्त तुमचा आशीर्वाद आणि साथीची गरज आहे. यांच्या किती टोळ्या एकत्र होत्या तुम्ही त्याची काळजी करू नका. आतापर्यंत 3 कोटी मराठ्यांना आरक्षण मिळालं. कसं मिळालं ते राहिलेल्या 5 मिनिटात सांगतो. सुट्टी झाली आपल्याला. मी सरकारला विचारलं होतं 54 लाख नोंदी निघाल्या. खरं सांगा किती निघाल्या आणि त्या खऱ्या आहेत का? सरकारनं सह्याद्रीच्या बैठकीतच प्रोसिडिंग बुक दिलंय आणि त्याच्यावरती लिहिले 54 लाख नाही 57 लाख मराठ्यांच्या नोंदी सापडणार. 57 लाखात 3 जरी धरल्या तरी 1.5 कोटी मराठा आत्ताच आरक्षणात गेला. त्याच्यामुळं काळजी करू नका. आरक्षण घेतल्याशिवाय आपण नाही हटत. 2 मुद्दे होते तेवढे तुम्हाला सांगतो. शब्द होते 4, त्याच्यापैकी 2 सांगतो. चर्चा सुरू झाली सरकारशी अंतरवाली. न्यायाधीश 4 बरोबर आणले, मंत्री लोक भरपूर, आमदारही भरपूर आले, सचिव आले, सगळे अभ्यासक सुद्धा आरक्षणात आणि घटनेचे सुद्धा होते. कायद्याचे अभ्यासक आणले. हे आणण्याचं काम सरकारनं केलं आणि 4 शब्दावरती चर्चा सुरू झाली. त्यातले महत्वाचे 2 शब्द सांगतो. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची या शब्दावरती आमचं सगळ्यांचं एकमत झालं. सगळे सोयरे म्हणजे कोण? ज्या मराठ्यांची नोंद सापडली आणि ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही. ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर नोंद न सापडलेल्या मराठ्यांना आणि त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना कुंडी प्रमाणपत्र द्यायचे. यावर सगळ्यांचं एकमत झालं. शब्द दुसरा, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावरच महाराष्ट्रातील मागेल त्या मराठ्यांना कुंडी प्रमाणपत्र द्यायचे. याने टाकला होता मराठाव. एवढंच सांगणार आहे मी, सुट्टी घेणार आता. गिरीश महाजनांनी सांगितलं सगळे स्वैर्याची अंमलबजावणी टिकणार नाही. मला माहित होत हे जे आंदोलन जात म्हणजे अन्न आधाराचे असो कुणाचे असो हे पणवतच लावतो आणि डाव टाकून आंदोलन संपित आहे हे मला आधीच त्यांचं भाजपातलं काही माझे मंत्र्यांनी सांगितले. त्याला वाटत असं सगळे त्याची घेत काय आमची भेट काही, कारण त्यांना आरक्षण मिळालंय, त्यांच्या लेकरात चांगलं झालंय. त्याने असा डाव टाकला पण मी त्याच्या पुढचं होतो. मला माहित होते पुढे चालून डाव टाकणार आणि ते टाकला झा 15 दिवस. तो मला सगळ्या स्वयंच्या अंमलबजावणी टिकणार नाही. काही केलं कोणी आला तरी ती अंमलबजावणी कोणी म्हणू शकत नाही. त्याचं कारण सांगतो 2012च्या कायद्यात दुरुस्ती करून सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या स्वयंना त्या आपण केलेल्या कायद्यामुळे फायदा होणार आहे म्हणून ते होणार नाही. तरी त्याने डाव टाकला पण मी पुढचा टाकून ठेवला त्या टायमाला. तो असा होता हे लक्षात असू द्या. ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर जो मराठा मागणी करत मागेल त्या मराठ्यांना नोंद सापडलेल्या मराठ्यांच्या नोंदीच्या आधारावरच कुंडी प्रमाणपत्र द्यायचे. हे शब्द सुद्धा आपण त्याच वेळेस मंजूर करून घेतलेला आहे. त्यामुळे यांना सुट्टी नाही, कारण त्यावेळीची चर्चा ज्यावेळेस न्यायाधीश आले होते त्यावेळेची चर्चा पुन्हा एकदा मीडियावर शोधायला सुरुवात करा आणि सगळे मराठी बघून घ्या की हे शब्द आहेत का नाही. त्याच्यात धनंजय मुंडे असं म्हणले होते हे तर भयानक काम झालं म्हणे.
मागेल त्या मराठा म्हणणार सरसकटच झालं आणि म्हणलं मग सरसकटच असत. सगळ्या सोयऱ्यातून जर काही सोडून मराठे राहिले तर मागेल त्या मराठे घेतील. समजा आता इकडचे सगळे सोयरे असं करायला झालं, इथून पलीकडचे सगळे सोयरे, पण इकडे काही सगळे सोयरे राहिले अर्ध पलीकडे. घेतल्या निघालेल्या मराठ्यांच्या नोंदीवर सगळे सोयरे आरक्षणात गेले, पण काही जरी सोडून राहिले तर तुमच्याच नोंदीच्या आधारावर इकडच्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण देता आलं पाहिजे. म्हणून आपण शब्द घातलेला आहे की मागेल त्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण द्यावं लागणार. त्यांचा हे शब्द ध्यानातच नाही, कारण हे शब्द आपण लवकर पुढे आणला नव्हता. आपण दोन तीन शब्द फक्त अगोदर पुढे आणले होते, एक शब्द आपण राखून ठेवला होता. माझे काही भाषण आहेत याच्या आधीचे, मी ती शब्द कायम सांगायचो. मी सांगायचो ती बैठक चार शब्दावर संपलेली, त्यातले तीन शब्द आज सांगतो. इथून मागं तीन शब्द मी सांगितलेले होते, एक शब्द कायम मागं ठेवलेला होता. त्याचं कारण असं होतं की मला माहित होतं गिरीश महाजन डाव टाकणार आणि त्याचे डाव मोडायची जबाबदारी माझ्यावर, कारण मी तुमचा मुलगा म्हणून इमानदारीने काम करतोय. त्यांचा डाव मोडण्याची जबाबदारी माझ्यावर, कारण त्यांनी प्रत्येक वेळी डाव टाकले त्याच्या फाशात माणूस भुकलेला आहे. प्रत्येक वेळेस त्याला एवढंच आंदोलन असेल त्याचा फासाच बसायला. ही सत्य परिस्थिती. त्याच्यामुळं ज्या मराठ्यांच्या नोंदी निघाल्यात, चौथा शब्द आपला असा आहे, ज्या मराठ्यांच्या नोंदी निघाल्यात त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठ्यांना द्यायचं. कारण नोंद निघालेला मराठ्यांचा व्यवसाय आणि नोंद न निघालेल्या मराठ्यांचा व्यवसाय सारखाच आहे, कारण व्यवसायाच्या आधारावर या देशात आरक्षण दिलं गेलंय. म्हणून कुणबी विदर्भातल्या कुणब्यांचा आणि मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे, शेती. म्हणून सर सकाट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. माझी शेवटचं तुम्हाला माय बाप्पा विनंती, मी नाही हटत. हैदराबादला गेले ना चार दिवस झाले नसते, कागदच सांगितले तिथे त्याला तुमच्या मध्ये कार्यक्रम संपल्यावर बोलतो, पण देतो काय त्याचा खच फोनाला येतो मी. आपला रप्ता नाही उघड असतो, आपला कोणी नाही भाऊ या दुनियात. येऊन आता येतो माझ्याकडे तो चिटकायला बघू ती खूप काही काही नाही, तुम्हाला मांडीवर बसायला काही रस्ते हो मग रप्त. मी त्याला पलीकडे सरको म्हणत इतके टपारीचे टपारी आहेत मध्ये, पलीकडे सुद्धा येतात मला इतके टप्पूचे टप्पू आहे. फुकट खाल्लेलं लोकांचं, लोकात जेव्हा रामधारा मंत्री झालेले असे चिटकत आहेत मी कोणाचाच नाही. म्हणून माझ्या मराठा समाजाला माझ्या विश्वास आहे, मी पंचायत नेत्याचा होऊ शकत नाही. मी भाजपचा नाही, काँग्रेस नाही, ना महाविकास आघाडी नाही, फगाडी नाही, ना कोणी नाही. मी फक्त आणि फक्त माझ्या मराठा समाजाचा आहे, कट्टर जातवा आणि तुमचाच आहे. माझी फक्त तुम्हाला विनंती, सरकारनं मला उघडं पाडायचं ठरवलंय. सगळे ओबीसीचे नेते छगन भुजबळ एकत्र केलेत, मराठा घेरण्याचं काम सुरू केलंय. आता खरी वेळ मराठ्यांना साथ देण्याची. माय बापा हो, मला उघडं पडू देऊ नका. तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतोय. मला आता हीच वेळ आहे की तुम्ही ताकद आणि आशीर्वाद द्या, तुम्ही स्वाद द्या. तुम्ही जर खंबीरपणानं मागं उभं राहिलात यांच्या मुठीवर पाहिजे मी आरक्षण घेतो, काळजी करू नका. मला या जगात कुणी नाही, माझं कुटुंब उघड्यावर सोडून मी तुम्हाला माय बाप मानलंय. माझ्या शरीरात प्रचंड वेदना होत आहेत, मला चार चार पायऱ्या उतरायच्या असल्या तरी दोन लोकांचा आधार घ्यायला लागतोय. मी कधी मरल हे सुद्धा मला माहित नाही, इतक्या भयानक वेदना मला होत आहेत. माझ्या समाजाच्या लेकराला न्याय देण्यासाठी माझ्या कुटुंबावर उभा नागर फिरलाय. मी तुम्हाला माय बाप मानलाय, माझं कुटुंब मी तुमच्यात बघतोय. माझा बाप कुठे, माझी आई कुठे, माझा परिवार कुठे, मी लक्ष सुद्धा देत नाही. मला परिवार आहे तुम्ही आहे, माझं शेवटचं स्वप्न आहे. मी तुमचा देव बघितलाय, मी जातीशिवाय कुणाला किंमत देत नाही. उपोषणानं माझ्या शरीराची पूर्ण चांगली झाली, माझ्या अंगात रक्त नाहीये, माझा अंक जे पण थर कापायला लागतंय, माझं वजन कमी झालंय,
तुमच्यात कधी असाल का नाही याची सुद्धा मला भीती वाटते. पण मी आहे तोचपर्यंत तुमच्या लेकराला आरक्षण देईन, त्याशिवाय मरणार नाही. याने कितीही घेरू द्या, कितीही षडयंत्र करू द्या, मी नाही हटत. माझं शेवटचं स्वप्न आपल्या कोटीला मराठ्यांच्या लेकरासाठी, मी तुमच्या लेकरासाठी यांच्या सगळ्या दुश्मनांवर घेतल्यात. मी फक्त मराठ्यांचं दुःख बोलतोय, मराठ्यांची खरी खरी वेदना मानतोय. मी सरकारला फुटत नाही, मी सरकारला मॅनेज होत नाही म्हणून सरकार माझ्यावर चढायला लागलंय. माझा भाऊ मला कशाची गरज नाही, मला नाही पाहिजे पैसे, मला नाही पाहिजे पद. मी नशेवाले, तुम्हीच माझ्यासाठी संपत्ती आहे आणि तुम्हीच माझ्यासाठी पद आहे. मला नाही गरजांच्या पैशाची, मला तुमच्या कोणी एकच अपेक्षा आहे फक्त. मला तुमच्या आशीर्वादाची आणि ताकदीची गरज आहे. तो आशीर्वाद आणि तुमची साथ कमी पडू देऊ नका. तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण घेऊन गुलाल टाकल्याशिवाय मी हटत नाही. मी नाही विचार करत, कारण माझा परिवार तुम्ही आहात, माझी तुमच्यावरची निष्ठा आहे. मी तुमच्यापेक्षा जास्त मराठ्यांच्या जातीपेक्षा कोणाला किंमत देत नाही. मला माझी जात मोठी करायची, माझ्या मराठ्यांनी बघितलेलं स्वप्न, मराठ्यांच्या लेकराने बघितलेलं स्वप्न, अधिकारी बनण्याचं त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी झटतोय. मी जीव तळ हातावर घेऊन येतोय. मी संघर्षाला भेटतोय, मी मरायलाही घेतलंय. शेवटच्या क्षणापर्यंत माझं शेवटचं स्वप्न आहे आरक्षण देऊन माझे मराठ्यांचे लेकर IPS आणि IAS दर्जाचे अधिकारी झालेले बघायचे. तुमच्या लेकराच्या अंगावर वरती चाललेले मला बघायचे. माझं दुसरं काही स्वप्न नाहीये. मला नकोय प्रॉपर्टी आणि पैसा, मला नाही अपेक्षा कशाच. मला फक्त माझे मराठ्यांचे पोरं मोठे झालेले बघायचे. माझा समाज हाच माझ्यासाठी दैवत. तुम्हाला झालेला त्रास मी नाही सहन करू शकत, तुमच्यावर आलेले संकट मी नाही सहन करू शकत. मराठ्यांच्या पोरानं नोकरीतून हुकल्याच्या नंतर त्याच्या वेदना नाही मला बघू वाटत. त्याच्या डोळ्यातलं पाणी काळीच पिळवाटून टाकणार आहे. त्याच्या वेदना नाही सहन होत. मराठ्यांच्या लेकरांनी ज्यावेळेस आईबापाची आठवण करताय आणि ते सांगताय माझ्या बापानं आईनं खूप पैसे घातले पण मी नोकरीला नाही लागलो, घरी कसा जाऊ. त्यावेळेस इतक्या वेदना होत आहेत की त्या सांगता येत नाही. माझा संघर्ष त्यासाठी बलिदान दिलेत मराठ्यांच्या पोरानं या मराठा आरक्षणासाठी. अण्णासाहेब पाटलांपासून अण्णासाहेब चावळे पाटलांपर्यंत, मेठे साहेबांपासून वर्जे साहेबांपर्यंत 350 पोरांनी आपलं बलिदान दिले. हे बलिदान मला नाही जाऊ वयाला जाऊ द्यायचे. आई बहिणीचा कंपाळ उघडं पडलाय या आरक्षणापाई. आपल्या आईच्या कंपाळाचा कुंकू बसलाय. त्या घरातल्या वेदना एकदा फडणवीस साहेब जाऊन बघा मराठ्यांच्या वेदना काय. छगन भुजबळ तुला नाही कळायच्या मराठ्यांच्या वेदना. आमच्या आडवं येऊ नको. तू जर आडवं आला तर तुझ्यामुळे सगळं सरकार पाडायला सुद्धा मराठ्या मागं पुढं बघणार नाही. माझ्या आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू केलंय आरक्षणापाई. ज्या घरात आत्महत्या आरक्षणासाठी झाली त्या घराचा उपरा सुद्धा ओलांडू वाटत नाही, कारण त्या काळा कुत्ता अंधारात आत्महत्या केलेल्याची बायको ओकसा भोक्सी कोपऱ्यात राहते. तिच्या डोळ्यात पाणी नाहीये, पुढचं जीवन जगायचं कसं.
तुम्हाला आमच्या समाजाच्या व्यथा नाही कळायच्या. आमच्या आत्महत्या झालेल्या कुटुंबाकडे एकदा जाऊन बघा. आमच्या बळीराने गेले त्या लोकांचे एकदा घर जाऊन बघा. बारीक बारीक लेकरा बाप नाही दिसल्यावर कसे रडतायत एकदा जाऊन बघा. तुम्हाला दुसऱ्या दिवशी सगळं अटॅक येईल. बापाला लेकर जगायला लागलेत. बापाचा पाठीवर हात फिरणारा नाही राहिला. आमच्यावर आरक्षणामुळे अन्याय होतोय. छगन भुजबळ तुला नाही करायचं. तुमच्या घरातलं कोणी मरत नाही म्हणून तुम्हाला वेदनाची जाणीव नाही. माझ्या मराठ्यांच्या घरातले लोक मेले त्याची जाणीव मला त्यांचा मूळ आहे. म्हणून तुम्ही किती विरोध केला तरी ओबीसीतून मराठ्याला आरक्षण मिळवून देणार आहे. वाटेल त्या ठरावला जाईल पण मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याशिवाय मला जरा मागा तो शकत नाही. तुम्हाला माझा शेवटचा शब्द आहे. एक दुसरा राजकारणाच्या नाते लागून आपल्या समाजाचं वाटणं होऊ देऊ नका. सगळ्या पक्षातले मराठे आमदार मंत्री आणि नेते सगळ्यांनी हीच वेळ आता आपल्या जातीला मोठं करायची आणि साथ देण्याची. सगळ्यांना हातून विनंती करून सांगतो मंत्र्यांसह मराठ्यांच्या आमदारा खासदारांसह आणि सामान्य मराठ्यांना सुद्धा जात वाचवा. जात संकटात सापडली जातीला साथ द्या. जातीचा पाठीशी उभा राहा. ही जात तुम्हाला कधीच विसरणार नाही. सगळेजण एकजूट राहा. ही लढाई आपल्याला जिंकायची. माझ्या पाठीशी आपला आशीर्वाद आणि साथ राहू द्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. सुरुवातीला महिला